गुड आफ्टरनून स्टुडंट्स. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपण स्पोकन इंग्लिशचा क्लास आता या ठिकाणी 15 तारखेपासून चालू करत आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी या ठिकाणी जॉईन होऊ शकता. तर यामध्ये सुरुवातीला आपण या ठिकाणी इथं इंट्रोडक्टरी भाग मी तुम्हाला शिकवतोय की यू नो दॅट इन अ स्पोकन इंग्लिश और इन अ ग्रामर देअर आर 24 helping verbs. Helping verbs are very very important for in English. If you learn helping verbs, then you will understand what type of sentences we can make. म्हणजे आपण कुठल्या प्रकारचे वाक्य बनवू शकतो हे आपल्याला यावरून कळू शकतं विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, यामध्ये तुम्हाला जर असं दिसेल की हेल्पिंग व्हर्ब्स, आता किती हेल्पिंग व्हर्ब्स आहेत, तर हे 24 हेल्पिंग व्हर्ब्स आहेत. याच्यामध्ये am, is, are, these are the helping verbs are primary helping verbs. Am, is, are, was, were, shall, will, has, have, had, do, does आणि did. तर तुम्हाला माहिती आहे am, is, are हे to be चे आहेत. am, is, are, was, were हे to be ची सहाय्यकारी क्रियापद आहेत. am, is, are म्हणजे काय, तर आपण am, is, are म्हणजे आहे. am, is, are म्हणजे काय आहे या अर्थानं आपण वापरतो, बरोबर. आणि आय बरोबर आपण नेहमी ॲम वापरतो. आणि जेव्हा सिंग्युलर सब्जेक्ट असतो विद्यार्थी मित्रांनो, तेव्हा आपण इज वापरतो. आणि आर केव्हा वापरणार, जेव्हा प्लुरल असणार आहे, अनेक वचने असणार आहे, तेव्हा आर वापरणार आहात तुम्ही, पण हे प्रेझेंटमध्ये वापरणार आहात. बट इन अ वॉज ऑर वेअर यू मे बी यूज इन अ पास्ट टेन्स. पास्ट टेन्समध्ये एक तर कंटिन्युअस म्हणून वापरू शकता तुम्ही आणि मेन व्हर्ब म्हणूनही वापरू शकता. आलं लक्षात. त्याचप्रमाणे या ठिकाणी शाल, विल हे फ्युचरसाठी आपण वापरत असतो. आणि हॅज, हॅव याचा मेन व्हर्ब म्हणूनही वापर केला जातो. हॅज, हॅव, हॅड यांचा मेन व्हर्ब म्हणूनही वापर केला जातो आणि हेल्पिंग व्हर्ब म्हणूनही वापर केला जातो. जेव्हा हॅज, हॅव, हॅड हे आपण मेन व्हर्ब म्हणून वापर करतोय तेव्हा त्याच्याबरोबर काही येणार नाही विद्यार्थी मित्रांनो. लक्षात. आय हॅव अ डॉग असं तुम्ही म्हणू शकता. आय हॅड अ कॅट. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला वापर करता येईल. पण जेव्हा तुम्ही हॅज, हॅव, हॅड वापरता तेव्हा तुम्ही परफेक्ट टेन्स वापरत असता विद्यार्थी मित्रांनो. लक्षात. ह्या ज्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या तुम्हाला या क्लासेसमार्फत शिकवल्या जाणार आहेत. आणि त्यामुळे तुम्ही या ठिकाणी बहुसंख्येनं या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करा. आणि खूप उन्हाळी क्लासेस हा सुंदर क्लासेस आपण घेणार आहोत. तर त्यामध्ये डू आणि डज आणि डीड. आता डू, डज, डीड सर्वात महत्त्वाचं असतं की डू, डज, डीड हे क्वेश्चन टॅगमध्ये वापरलं जातं किंवा वेगवेगळ्या भागामध्ये वापरलं जातं. आणि याच्या सहाय्यानं आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे येस नो टाईप क्वेश्चन, WH क्वेश्चन करत असतो. पण जेव्हा तुम्ही क्वेश्चन करत असता तेव्हा विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन काय असतं, तर डू केव्हा वापरायचं आहे, डज केव्हा वापरायचं आहे किंवा डीड केव्हा वापरायचं आहे हे विद्यार्थी मित्रांना कळत नाही. त्यामुळे ही कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी आपण या ठिकाणी तुम्हाला शिकवणारच आहोत. पण या ठिकाणी आज आपण बेसिकली इंट्रोडक्टरी भाग पाहतो विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर आहे कॅन, कुड, शाल, शूड, वी, मे, माईट, मस्ट, वूड, नीड, यूज्ड टू, ऑट टू आणि डिअर. ओके, मग आता कॅन, कुड हे काय येतं, मॉडल ऑक्झिलरी आहेत. मॉडल ऑक्झिलरी कॅन, कुड. त्यानंतर शूड, शाल, विल, वूड आहे की नाही, मे, माईट, मस्ट, वूड, नीड, यूज्ड टू आणि ऑट टू आणि डिअर. आता तुम्हाला एक माहिती आहे की मॉडल ऑक्झिलरी बरोबर आपण या ठिकाणी काय वापरत असतो विद्यार्थी मित्रांनो, तर यस, V1 वापरत असतो. लक्षात. नेहमी लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, मॉडल ऑक्झिलरी बरोबर V1 वापरलं जातं. म्हणजे ते या ठिकाणी बिअर इन्फिनिटिव्हच असतं. म्हणजे त्याच्याबरोबर आपण दुसरं वापरणार नाही आहेत. आणि प्रत्येकाचा वेगवेगळा अर्थ जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला या क्लासेसमध्ये यावं लागेल. म्हणजे कॅन म्हणजे काय, कुड म्हणजे काय, कॅन केव्हा वापरलं जातं, कॅन आय गो, कॅन आय राईट, कॅन आय प्ले, कॅन आय डान्स, अशा प्रकारे कुड आय प्ले, कुड आय डान्स. आणि हेच वाक्य या ठिकाणी आपल्याला आले पाहिजे. म्हणजे आय शूड गो टू स्कूल, आय शूड राईट अ लेटर, आय शूड हेल्प माय पॅरेंट्स. ओके, दीज आर द सेंटेन्सेस आर व्हेरी व्हेरी नाईस सेंटेन्सेस. अँड वेन यू विल try to basic concept, then you will get the lots of knowledge about English. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजीमध्ये जर मास्टर की तुम्हाला मिळवली तर नक्कीच तुम्ही भविष्यामध्ये कुठल्याही सब्जेक्टमध्ये मास्टर की मिळू शकता. आणि त्यामुळे या ठिकाणी पवार सरांचे इंग्रजी क्लासेस मार्फत तुम्हाला दररोज या ठिकाणी असं डेली हा जो कोर्स आहे तो यामार्फत तर शिकवला जाणारच आहे. ऑनलाईनही शिकवला जाईल, यूट्यूब मार्फतही शिकवल्या जाणार आहे. आणि आपलं यूट्यूबचं चॅनल आहे लर्न इंग्लिश विथ पवार सर, या चॅनल मार्फतही शिकवल्या जाणार आहे.
तिथेही तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पाहू शकता. आणि जे काही लाईव्ह क्लासेस आहेत, या लाईव्ह क्लासेसमध्ये आपण दररोज या ठिकाणी पाऊण तास तुम्हाला शिकवणार आहोत आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी या गोष्टी शिकायला मिळणार आहेत, जेणेकरून तुम्ही इंग्रजीमध्ये मास्टर झाला पाहिजे. आता ही बेसिक कन्सेप्ट मी थोडक्यात समजून सांगितलेली आहे, पण तुम्ही भविष्यात सुद्धा या ठिकाणी क्लासेसमार्फत येऊन किंवा ऑनलाईन सुद्धा या ठिकाणी मी बरेच व्हिडिओमार्फत शिकवलेलं आहे. ते व्हिडिओसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि डिटेल्स व्हिडिओसुद्धा या ठिकाणी क्लासेसचे आपण दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला पाहता येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर त्वरा करा, त्यांना ॲडमिशन या ठिकाणी फुल होण्याची शक्यता आहे. 15 एप्रिलपासून आपला क्लास चालू होत आहे आणि तेव्हा तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी ॲडमिशन जॉईन केले तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी या कोर्सचा पुढं भविष्यामध्ये खूप या ठिकाणी फरक पडणार आहे. त्यामुळे या ठिकाणी हा कोर्स अतिशय चांगल्या प्रकारे आपण केलेला आहे. तर असा दररोज या ठिकाणी एक जे नोट्स आहे ते मी तुम्हाला यामार्फत पाठवण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला शिकायलाही या ठिकाणी काय होईल, सोपं जाईल. हॅव अ नाईस डे. बाय. सी यू.